हाय प्रसाद. हॅलो सर. प्रसाद, तर तुम्हाला काय त्रास होतो थोडक्यात सांगता? ॲक्च्युली सर मला मल्टिपल इंजुरीज आहेत. ओके. तर आपण पायापासून सुरू करू. सर्वात पहिले मला नी इंजुरी आहे. ओके. त्यानंतर मला एल्बो आहे दोन्ही हातांना. आय थिंक सो इट्स गोल्फर एल्बो. आणि शोल्डर पेन पण आहे. शोल्डर पेन, मिडल बॅक पेन. ओके. आणि लोअर बॅक पेन लेफ्ट साईडला. ओके. याच्यात प्रायमरी त्रास कोणता होता तुम्हाला असं जाणवतं? पहिल्यांदा कुठे त्रास चालू झाला, नंतरचे त्रास नंतर आले? पहिल्यांदा कुठे त्रास चालू झाला सांगता? तर सर्वात पहिले मला लेफ्ट बॅकला सुरू झालेला आणि तो मी हिट कार्डिओ वर्कआउट केलेला आणि ते स्क्वॉट्स मी चुकीच्या केलेल्या. ऍक्च्युली तेच होतं. आपण कधी कधी काय करतो म्हणजे एकदम एक्झॉस्टेड असतो, कधी कधी खूप एक्स्ट्रा एक्साइटेड असतो आणि त्याच्यात आपण चुकी करून बसतो. म्हणजे फॉर्म सर्वात महत्त्वाचा असतं. वेट लिफ्टिंग तेवढीच करायची नाही जेवढी आपल्याला पहिली पाहिजे. ओके. काय होतं, आपण हेवी दुसरे ट्रेनर सांगतात किंवा पर्सनल ट्रेनर सांगतात का उचल तू वेट, दुसऱ्याने उचल, तुझं लवकर बॉडी बिल्ड. पण असं नसतं. तुम्ही रिपिटेशन वाटणं जास्त करा. काही वेळेस काय करतात, 25 kgचा डंबेल्स मारून एक 8-10 सेट मारण्यापेक्षा तुम्ही 10-12 kgचा डंबेल्स घेऊन पण 25-30 रिपिटेशन चांगले करू शकतात. ते तुमचे मसल हळूहळू ट्रेन होतात. आणि ट्रेनिंग बरोबर जे न्यूट्रिशन, लॅक ऑफ न्यूट्रिशन असतं ना, त्यांनी पण आपल्याला बरेचसे प्रॉब्लेम होतात. तर आपण तुमचं केस स्टडी केलं आहे स्टाफनी, असिस्टंट डॉक्टरनी. तर त्याच्यामध्ये तुमचं राईट साईड आहे. पेन कुठे इकडे लेफ्टला चालू झालं? बॅकचा लेफ्ट साईडला सुरू झालं होतं. तर लेफ्ट पोस्टेरियर आणि इन्फेरियर दिसते याच्यामध्ये. डिप्रेस म्हणजे तो लेग आहे ना, शॉर्ट आहे तुमचा. ओके. तो अॅनाटॉमिकल शॉर्टनिंग झाल्यामुळं कधी कधी हा गुडघा पण फिक्स झाला, वगैरे शोल्डरवर पण प्रेशर आलं. काही तर प्रायमरी इंजुरी एक असते, त्याच्यानंतर कॉम्पोन्सेशन बॉडीमध्ये मसल आहे ना असे ॲडजस्ट व्हायला. एक खाली असलं दुसरं वरती जातं आणि वरती गेलं का ते इनबॅलन्स बॉडी काय करते, बॅलन्स करण्याचा प्रयत्न करते. इकडे खाली आहे तर हा शोल्डर वरती उचलते. तसं मग बाकीचे जे पेन होतात ना, ते मसल एक्स्ट्रा वर्क करतात. हे कॉम्पोन्सेशन ॲक्शन नाही. प्रायमरी तुमचा कॉज मला वाटतं बॅकपासून चालू झालेला असतो आणि त्याच्यानंतर ते वीकच ठेवला तो पार्ट. त्याच्यामुळे बॉडी काय करत गेली, कॉम्पोन्सेशन करत गेली. तर आपलं मेन गोष्टी आपण अलाइन कसं करायचं, काही ऑर्थोपेडिक टेस्ट आहे जसं ESLR वगैरे काय काय आपण तुमच्या टेस्ट करून बघू. हिप ड्रॉप टेस्ट, त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी जाणून येतं का हे डिस्क रिलेटेड आहे, डीप टिश्यू रिलेटेड आहे. तर त्या पद्धतीने आपण तुमचं स्टडी करू. त्याच्यानंतर पूर्ण स्टडी झाल्यानंतर मी मॅनिप्युलेशन करणार आहे. आता याच्यात महत्त्वाचा पार्ट त्यांनी ब्रिदिंग पॅटर्न दिलेला आहे. बरेचसे लोक चेस्ट ब्रिदिंग, चेस्टमध्ये हवा न घेता ॲब्डोमिनल ब्रिदिंग करतात. त्यांनी पण तुमच्या बॉडीतला जो फॉर्म असतो तो व्यवस्थित नाही सांभाळला जात. बरेच लोकांना शोल्डर असे पुढे घेऊन चालायची सवय असते, चीन पुढे घेऊन, त्याच्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम होतात. ओके. तर प्रायमरी कॉज, त्याच्यानंतर सेकंडरी कॉज असा जो तुमचा प्रवास झालेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही मल्टिपल इंजुरी सांगता, मल्टिपल गोष्टी एकाच वेळेस एका यंग बॉडीत मल्टिपल गोष्टी येत नाही. प्रायमरी गोष्ट असते, त्याच्यानंतर सेकंडरी थिंग्स आलेल्या असतात. आपण त्या पद्धतीनं तुमचा उपचार करूया तुम्हाला. आणि हा त्रास किती वर्षापासून आहे? तर ऍक्च्युली मला जो बॅकचा त्रास सुरू झाला तो 2014-13 मध्ये सुरू झाला. आणि त्यानंतर मी ऑर्थोपेडिक्सकडे गेलो होतो. मल्टिपल ऑर्थोपेडिक्सला व्हिजिट केली मी. तर आय थिंक सो त्यांनी फर्स्टली तर लाईटली घेतलं की यंग आहे, यू हॅव टू जस्ट कॅरी ऑन. पण त्यानंतर ते जास्त व्हायला लागलं. तर त्याच्यावर मी ट्रीटमेंट घेतली आणि मग काही दिवसांनी, काही महिन्यांनी ठीक झालो. पण जो मला नीचा इश्यू आहे, आय थिंक सो तेव्हा डॉक्टर मला ते बोलले होते की हे सगळं कनेक्टेड असतं, बॅक, नी आणि खाली हिप पण. तर मग मला हा नीचा इश्यू 2020 मध्ये सुरू झाला, तर 2 वर्षापूर्वी. आणि त्यानंतर माझं जे वर्क आहे ते पण जास्त करून मी टाइम कॉम्प्युटरवर स्पेंड करतो. तर त्याच्यानंतर मला मग एल्बो सुरू झालं. नाही, बरेचसे लोक काय करतात, ट्रेनिंग करतात पण त्यांना वाटतं थोडी ट्रेनिंग केली तर सगळं होतं. त्याच्यामुळे तुम्ही डेली रुटीन कसं असतं, फास्ट फूड किती खातात, आहार कोणता घेतात, दिनचर्या, आयुर्वेदामध्ये दिनचर्या सांगितली ती कम्प्लीट करतात का,
सकाळचा आहार काय, संध्याकाळचा आहार काय, झोप किती आहे, हे सगळ्या गोष्टी मॅटर करून तुमचं हेल्थ बनलेलं असतं. एकच गोष्ट नसते. त्याच्यामुळे तुम्ही प्रोटीन डाईट घेतात का, विटॅमिन्स घेतात का, बीन्स घेतात का, दूध पण घेतात, दूध पण कोणत्या क्वालिटीचं असतं, हे सगळ्या गोष्टी मॅटर करतात. आणि जर बॅलन्स सगळ्या गोष्टी असतील ना, या इंजुरी होत नाही. तुमचा जो वीक पार्ट होता तो वीकच राहिला आणि त्याच्यानंतर पुढे पुढे होत गेलं. बऱ्याच वेळा काय होतं, बरेच लोक मोठे मोठे डॉक्टर्स मेडिसिन मध्ये बिलीव्ह करतात. मेडिसिन पेक्षा जे फिजिकल इंजुरी असते, जे आपल्या बॉडीचं इंजिनिअरिंग आहे, म्हणजे जे मेकॅनिक्स आहे, मेकॅनिकल इंजुरी शुड बी ट्रीटेड विथ मेकॅनिक्स ओनली. आणि पॅथॉलॉजी आहे, जसं पॅथॉलॉजी बिघडली तर मेडिसिन खाऊन एक वेळा विचार करू शकतो. पण आपलं बॉडीचं इंजिनिअरिंग बिघडलं, आपले 7 फ्लोर असतात, तर कोणताही फ्लोर डिस्टर्ब झालं तर बाकीचे फ्लोर डिस्टर्ब होतात. तर ते तुमचं इंजिनिअरिंग चांगलं ठेवण्यासाठी तर तुम्हाला एक कायरोप्रॅक्टिक चांगली मदत करेल. त्याच्यानंतर कायरोप्रॅक्टिक नंतर काही ट्रेनिंगच्या गोष्टी असतात, म्हणजे तुम्हाला कंटिन्युअस आम्ही ट्रेनिंग देतो, म्हणजे स्ट्रेचिंगचं ट्रेनिंग असेल किंवा काही स्पाईन योगा देतो, ते कंटिन्यू तुम्ही 6 महिने 1 वर्ष त्याचा अभ्यास करायचा आहे. त्यांनी तुम्हाला इंजुरी अशी कधी पण 10 दिवसात किंवा 15 दिवसात बरी होईल असा विचार नाही करायचा. बऱ्याच वेळा तुम्ही ठीक पण झाला असाल, परत ती रिव्हर्ट आली आहे, परत परत होते, परत आता होतंय पेन? हो. कुठे होतंय? इथे. बोथ लेग स्ट्रेट अप. आता पेन होतंय लोअर बॅक मध्ये? नाही. दोन्ही पाय जवळ घ्या. बॅक स्ट्रेट अँड लूज, बोथ हँड स्ट्रेट. याच्यात राईट साइड पोस्टेरियर आली.
आपण ऑर्गनला मॅनिप्युलेशन दिलं तर स्पाईनचे पेन कमी होतात. ओके. ब्रीदिंग नॉर्मल ठेवणार. येस, ब्रीदिंग नॉर्मल ठेवा. Large and small intestine distraction. स्पाइन ठीक आहे. येस, थोडं इथे लॉटोटिक कर्व जास्त आहे आणि इथे कॉन्सन्ट्रेटिंग प्रेशर आहे. आम्ही रिलीज करू. ओके. आणि ते ते टिश्यू मसाज आणि थोडा आईस ठेवून करू. बोनच्या रिलेटेड नाही, मसल्सच्या नाही जास्त आहे. नॉर्मल कर्वेचर पाहिजे ना, थोडं जास्त आहे. त्याच्यावर आपल्याला काम करावं लागेल. ठीक आहे.
मर्माचे केस हां मर्म पांढरपुष्टी उलट करा. ओके